नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे। तर आज आपण बाहेर फिरायला गेल्यावर हमखास खाल्ली जाणारी व लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्या आवडीची अशी चमचमीत पावभाजी बनवणार आहोत। आज आपण पावभाजी कुकरमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे ही पावभाजी अगदी झटपट तयार होते। रोज रोज तेच जेवण खाऊन कंटाळा आला असेल तर अशा चमचमीत पावभाजीचा बेत घरी नक्की करून पहा, सर्वांनाच नक्की आवडेल। चला तर वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। सुरुवातीला पावभाजीसाठी एक वाटण बनवूया। त्यासाठी इथे मी 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचे काप व 2 ते 3 हिरवी मिरची घेतली आहे। मिक्सरच्या भांड्यात काढून याचे दरदरीत वाटण बनवून घेऊया। हे पहा, अशा प्रकारे हे दरदरीत वाटून घ्यायचे आहे। यात पाण्याचा अजिबात वापर मी केलेला नाही। आता हे वाटण एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया। आता पावभाजी बनवण्यासाठी इथे मी एक कुकर घेतला आहे। कुकर थोडासा गरम झाल्यावर यात मी 2 मोठे चमचे तेल घालत आहे व 2 मोठे चमचे बटर घालूया। बटर भाजीत भरपूर प्रमाणात वापरायचे आहे, म्हणजे त्याचा छान फ्लेवर भाजीत येतो। तुम्ही तुमच्या आवडीनुसार बटरचे प्रमाण कमी जास्त करू शकताय। आता सुरुवातीला यात मी 1 चमचा जिरे घालत आहे। जिरे चांगले तडतडले की यात 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घालूयात। कांदा मीडियम फ्लेम वरती चांगला सॉफ्ट होईपर्यंत परतायचा आहे। कांदा चिरताना जमेल तेवढा बारीक चिरून घ्यायचा। कांदा आपल्याला सॉफ्ट होईपर्यंतच परतायचा आहे, जास्त ब्राऊन करायचा नाही। हे बघा, कांदा परतून झाला आहे। आता यात तयार केलेले हिरवी मिरची, लसूण व आल्याचे वाटण घालूया। साधारण 2 मोठे चमचे हे वाटण आहे। याला कांद्यामध्ये आणखीन मिनिटभर परतून घेऊया। आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत हे वाटण छान परतून घेऊया। या भाजीत नेहमी ताजे आलं लसूण व मिरचीचे वाटण वापरायचे, यामुळे भाजीला एक वेगळी छान चव येते। तसेच तुम्ही या वाटणाऐवजी आलं लसणाची पेस्ट सुद्धा वापरू शकताय। जर आलं लसणाची पेस्ट वापरली तर यात तुम्ही 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून वापरा। आता यानंतर यात एक मोठ्या आकाराची शिमला मिरची म्हणजे ढोबळी मिरची अशी बारीक चिरून घालत आहे। शिमला मिरची जमेल तेवढी बारीक चिरून घ्यायची आहे। शिमला मिरची छान 2 मिनिटे परतून घेऊयात। शिमला मिरची परतताना गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे। तुम्ही बघू शकता 2 मिनिटे झाली आहेत। शिमला मिरची छान परतून झाली आहे। आता यामध्ये 4 मोठ्या आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घालत आहे। टोमॅटो घातल्यावर लगेचच 1 चमचा मीठ घालत आहे। भाजीमध्ये टोमॅटो भरपूर घालायचा आहे। टोमॅटो छान पिकलेलेच वापरायचे आहेत। पिकलेले टोमॅटो भाजीमध्ये छान मॅश होतात। टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत 5 मिनिटे परतून घेऊया। छान पिकलेले टोमॅटो असल्यामुळे भाजीमध्ये छान मॅश होतात। टोमॅटो थोडा परतून झाल्यानंतर यात थोडे मसाले घालूया। अर्धा चमचा हळद व 2 मोठे चमचे काश्मीरी मिरची पावडर घालत आहे। काश्मीरी मिरची पावडरमुळे भाजीचा रंग खूप चांगला येतो। तसेच तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकताय। आता हे मसाले 2 मिनिटे टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया। हे पहा, टोमॅटो छान सॉफ्ट झाला आहे। आता मसाले करपू नये, टोमॅटो चांगला मॅश होण्यासाठी यात अर्धा कप पाणी घालत आहे। आता मीडियम टू हाय फ्लेम वरती सतत हलवत हे शिजवून घेऊया, म्हणजे टोमॅटो छान सॉफ्ट होईल। तुम्ही यावर झाकण ठेवून सुद्धा शिजवून घेऊ शकताय। जर झाकण ठेवले तर गॅस लो करून 3 ते 4 मिनिटे हे परतून घ्या। 3 ते 4 मिनिटांनी तुम्ही बघू शकता टोमॅटो चांगला परतला आहे। टोमॅटोला छान तेल सुद्धा सुटले आहे। टोमॅटो छान सॉफ्ट झाला आहे। आपल्याला हवा तसा मसाला परतून झाला आहे। असा मसाला परतून घेतल्यामुळे भाजीची चव आणखीन वाढते। आता यात 1.5 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, 2 मोठे चमचे पावभाजी मसाला व थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया। तुम्ही पावभाजीसाठी कोणत्याही ब्रँडचा मसाला वापरू शकताय। मसाला 1 मिनिटभर परतून घेऊया। गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायची आहे। सतत हलवत मसाला परतायचा, नाहीतर मसाला खाली लागून करपण्याची शक्यता असते। पावभाजीसाठी लागणारा मसाला छान परतून झाला आहे। आता गॅसची फ्लेम स्लो ठेवून यात भाज्या घालूया। यात मी 1 कप फ्लावर घालत आहे। फ्लावर मी असा मोठ्या आकारात कट करून घेतला आहे। आता यात अर्धा कप गाजरचे तुकडे घालत आहे। साधारण 1 मोठ्या आकाराचे गाजर असे कट करून घेतले आहे। यानंतर 15 बीन्सच्या शेंगा अशा बारीक कट करून घेत आहे, त्या सुद्धा मी घालत आहे।
यात मी अर्धा कप मटार घालत आहे। इथे मी फ्रोझन मटार वापरले आहे। तुम्ही फ्रेश वाटाणा सुद्धा वापरू शकताय। तसेच 2 मोठ्या आकाराचे बटाटे असे कट करून घालत आहे। बटाटा या भाजीत थोडं जास्त प्रमाणात घालायचा आहे। यानंतर यात पाव कप मी बीट घालत आहे। बीट असे बारीक कट करून घेतले आहे। बीटमुळे भाजीला रंग खूप छान येतो। यातील कोणत्याही भाज्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकताय। या भाज्या मसाल्यात 2 ते 3 मिनिटे परतून घेऊया। गॅसची फ्लेम आता मीडियम केली आहे। भाज्या परतून घेतल्यामुळे त्यांची चवही वाढते, त्यांचा कच्चापणा निघून जातो व त्या पटकन शिजतात। हे बघा 2 ते 3 मिनिटे भाज्या परतून झाल्या आहेत। आता भाज्या शिजण्यासाठी यात 2 ते 2.5 कप पाणी घालूया। पाण्याचा वापर जास्त करायचा नाही। जर पाण्याचे प्रमाण जास्त झाले तर भाज्या शिजल्यावर त्या पटकन मॅश करता येत नाहीत। कुकरचे झाकण लावायच्या अगोदर भाजी थोडी टेस्ट करून बघा। मीठ किंवा तिखट कमी वाटत असेल तर ते घालून घ्या। यानंतर कुकरचे झाकण लावून घ्या। कुकरच्या मीडियम फ्लेमवरती 6 ते 7 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत। कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर कुकर पूर्णपणे थंड झाल्यावरच त्याचे झाकण काढा। हे पहा कुकर थंड झाला आहे। झाकण काढून बघूया। भाज्या चांगल्या शिजल्या आहेत। आता मॅशरने या भाज्या मॅश करून घेऊया। तुम्ही बघू शकताय भाज्या चांगल्या शिजल्यामुळे पटकन मॅश होत आहेत। भाज्या गरम असतानाच मॅश करून घ्यायच्या म्हणजे पटकन मॅश होतात। भाजी अगदी बारीक मॅश न करता थोडी जाडसर भाजी ठेवायची, ती खूप छान लागते। तुम्हाला भाजी जशी हवी त्या पद्धतीने मॅश करून घ्या। भाजी मॅश केल्यानंतर कुकर गॅसवर ठेवायचा आहे। भाजी थोडी गरम झाली की यात 1 मोठा चमचा रोस्टेड कसुरी मेथी घालूया। हॉटेलमध्ये पावभाजी बनवताना यात कसुरी मेथी वापरली जाते। कसुरी मेथीचा छान फ्लेवर भाजीत येतो। आता कसुरी मेथी भाजीत छान मिक्स करून घेऊया। जर तुम्हाला भाजी घट्ट वाटत असेल तर ह्या वेळेला थोडेसे पाणी घालून घ्या व ती ऍडजस्ट करा। भाजी 3 ते 4 मिनिटे शिजवून घेऊया। तुम्ही बघू शकताय भाजी छान शिजली आहे। आता यात वरून एक तडका देऊया। यासाठी एका पॅन मध्ये 1 चमचा तेल घेत आहे। त्यात 1 मोठा चमचा बटर घालत आहे, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा पावभाजी मसाला व 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घालत आहे। आता हा तडका पावभाजीवर घालायचा आहे। आता हा तयार तडका पावभाजी मध्ये घालूया। पॅन मध्ये तडका शिल्लक राहिला आहे, यावर भाजी घालून पॅन पुसून घेऊया। आता कुकर पुन्हा गॅसवर ठेवूया। गॅस लो ठेवायचा आहे। तडका चांगला भाजीत मिक्स करून घेऊया। तडक्यामुळे भाजीची टेस्ट खूप वाढते, तसेच कलरही खूप छान येतो। आता वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया। कोथिंबीर मिक्स करून भाजी आणखीन 7 ते 8 मिनिटे शिजवून घेऊया, म्हणजे बटरचा स्वाद भाजीत छान उतरेल। 7 ते 8 मिनिटे झाली आहेत। शेवटी मी आणखीन थोडे बटर घालत आहे। भाजीत बटरचा वापर भरपूर प्रमाणात करायचा आहे। बटरमुळे भाजीची चव आणखीन वाढते। छान बाजारसारखी चमचमीत पावभाजी तयार झाली आहे। तुम्ही बघू शकताय भाजीचा रंग किती छान दिसत आहे। भाजी तयार आहे। आता आपण भाजीसाठी लागणारे पाव भाजून घेऊया। त्यासाठी एका पॅन मध्ये मी थोडेसे बटर घालत आहे। यात थोडीशी तयार भाजी व थोडीशी पावभाजी मसाला व वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे। आता यावर पाव भाजून घ्या। पाव दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचे आहेत। तर ही अगदी घरच्या मसाल्यांमध्ये साध्या सुध्या पद्धतीने चमचमीत अशी पावभाजी तयार आहे। अगदी 6 ते 7 माणसांना पोट भरून पुरेल इतकी पावभाजी तयार झाली आहे। तर आजची चमचमीत पावभाजीची रेसिपी नक्की करून पहा। रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून कळवा। व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका। चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा। मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर फॉलो करा। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत। धन्यवाद।